नमस्कार. आई अन्नपूर्णा रेसिपीत आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दिवाळी फराळमध्ये बालुशाहीची रेसिपी. ही बालुशाही खुसखुशीत आणि प्रत्येक बालुशाही रसाळ होते. काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमची बालुशाही पहिल्याच प्रयत्नात हलवाईसारखी परफेक्ट होईल. बालुशाही घरच्या घरी बनवू शकता, तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बालुशाही बनवण्याकरता मी इथे अर्धा किलो मैदा वापरणार आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा मैदा वापरू शकता. हा मैदा चाळून घ्यावा, जेणेकरून त्यात काही कचरा असेल तो निघून जाईल. मैद्यामध्ये चिमूटभर मीठ आणि पाव चमचा खाण्याचा बेकिंग सोडा घालून मिक्स करून घेऊ. 1 वाटी गरम केलेले साजूक तुपाचे मोहन घेतले आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर साजूक तूप 125 ग्रॅम घेतले आहे. तूप गरम असल्याने पहिले चमच्याने मिक्स करून घेऊ, नंतर हाताने सर्व मैदा चोळून घेऊ. मैद्यात आपण जे काही साजूक तुपाचे मोहन टाकतो ते सर्व मैद्याला लागले पाहिजे. मोहनासाठी तुम्ही साजूक तुपाऐवजी डालडा वापरू शकतात. आता 1 वाटी ताजे दही टाकूया. दही वापरल्याने बालुशाहीला आतमध्ये खूप छान लेअर येतात. शक्यतो ताजे दही वापरावे व जास्त आंबट दह्याचा वापर करू नका. हे दही सर्व पिठाला लावून घ्यावं व पीठ मळताना जोर न लावता हलक्या हाताने मळून घ्या. या पिठाचा गोळा करण्याकरता खूप कमी पाणी वापरायचे आहे. लागेल तसे पाव वाटी पाणी किंवा त्यापेक्षा कमी पाणी वापरून गोळा करून घ्यावा. गोळा तयार करताना जास्त पाणी वापरल्यास लेअर पडत नाही. हलक्या हाताने मळून गोळा करून घ्यायचा आहे. जास्त जोर लावून मऊसूद मळून घेऊ नका. हलक्या हाताचा वापर करून पिठाचा गोळा तयार करण्याचा प्रयत्न करावा. आता झाकण ठेवून हे पीठ 15 ते 20 मिनिटे मुरायला ठेवू. आता तोपर्यंत बालुशाहीचा पाक तयार करूया. पाक करण्याकरता अर्धा किलो साखर घेतली आहे. अर्धा किलो मैद्याच्या बालुशाही करता अर्धा किलो साखरेचा पाक करावा. आता यामध्ये 3 वाट्या पाणी टाकूया. 3 वाट्या पाणी वापरल्याने पाक परफेक्ट बनेल. खूप जास्त घट्ट व अति गोडसर होणार नाही. बालुशाही करता आपल्याला इथे 1 तारीपेक्षा हलकासा पुढेपर्यंत असा पाक बनवायचा आहे. रंगाकरता मी इथे केशर घातले आहे. केशरमुळे बालुशाहीला छान रंग येतो. केशर हे ऑप्शनल आहे. तुम्ही केशर ऐवजी फूड कलर वापरू शकता. 1 तारीपेक्षा पुढेपर्यंत पाक बनवल्यास बालुशाहीवर हलकीशी साखरेची लेअर जमा होते. जर तुम्हाला लेअर आवडत नसेल तर 1 तारी पाक बनवावा. आपला पाक चिकट व्हायला सुरुवात झाली आहे, पण अजून पाक तयार व्हायचा आहे. पाक तयार करताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम असावी. आता पाकामध्ये 1 टीस्पून वेलची पूड टाकूया. वेलची पूडमुळे छान स्वाद येतो. पाक काळसर वाटत असेल त्यात 2-3 चमचे दूध घालावे. दूध घातल्याने साखरेतील कचरा वरती येईल व पाक स्वच्छ होईल. 1 तारी पाक तयार झाला की नाही ते चेक करूया. चमच्यातून शेवटचा थेंब लांबटसारखा पडत आहे, म्हणजे 1 तारी पाक तयार झालेला आहे. बोटानेही चेक करूया. 1 तार तुटत आहे. अजून 1 मिनिटभर पाक उकळू देऊ व नंतर गॅस बंद करून घेऊ. आता बालुशाही बनवून घेऊ. हलक्या हाताने पुन्हा एकदा पीठ मळून घेऊ. मी इथे मीडियम साईजची बालुशाही बनवणार आहे. त्याकरता मोठ्या लिंबा एवढा गोळा घ्यावा. अशा पद्धतीने गोळा भोवऱ्यासारखा गोल फिरून
त्याला हलक्या हाताने प्रेस करून अंगठ्याने दाबून बालुशाहीचा आकार देऊ. बालुशाहीला मधोमध होल केल्यास मेदूवडा किंवा डोनट होईल. होल न करता अंगठ्याने प्रेस करावे. एका बॅचमध्ये जेवढी बालुशाही कढईमध्ये बसेल तेवढीच बालुशाही बनवावी. बाकीचे पीठ कडक होऊ नये म्हणून झाकून ठेवा. आता बालुशाही तळून घेऊ. तळण्याकरता तेल गरम झाले की नाही ते चेक करूया. मैद्याचा गोळा वरती तरंगत आहे. आपल्याला पाहिजे तसे तेल गरम झालेले आहे. आता बालुशाहीची पहिली बॅच तळून घेऊ. कढईत बसेल तेवढ्या 7-8 बालुशाही तेलात सोडूया. बालुशाही तळताना तेल खूप गरम नसावे. बालुशाही तेलात सोडल्यावरती त्या कढईच्या तळाला जाऊन बसतील. जसजशा बालुशाही तळून हलक्या होतील तसतशा त्या तेलावर तरंगतील. आपले तेल बालुशाही करता परफेक्ट गरम आहे. तेलावर तरंगल्यावर बालुशाही झाऱ्याने पलटी करावे. अगोदरच झारा लावू नये. बालुशाही तळताना तेल जास्त गरम नसावे व गॅसची फ्लेम मंद असावी. गॅसची फ्लेम मोठी ठेवल्यास बालुशाही बाहेरून तळली जाईल पण आतून कच्चीच राहते. मंद आचेवर बालुशाहीची एक बॅच तळण्याकरता 8 ते 10 मिनिटे लागतात. बालुशाही बदामी रंगावर तळून घ्यावी. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बालुशाही बदामी रंगावर तळून घ्यायची आहे. बालुशाही तळून झालेली आहे. तळणीच्या साहाय्याने काढून लगेच गरम पाकात घाला. दुसरी बॅच तळेपर्यंत पहिली तळलेली बालुशाही पाकात राहू द्या. पाकात साधारण 10 ते 12 मिनिटे बालुशाही मुरत ठेवावी. त्यामुळे पाक व्यवस्थित बालुशाहीत मुरला जातो. अशा पद्धतीने सर्व बालुशाही तयार करून घेऊ. हलवाईसारखी परफेक्ट बालुशाही तयार आहे. अर्धा किलो मैद्यामध्ये मध्यम आकाराच्या 30-32 बालुशाही तयार होतात. वजनी म्हणाल तर 1.5 किलो बालुशाही भरते. बालुशाहीची ही रेसिपी खूप सोपी आहे. तुम्ही सुद्धा दिवाळी फराळमध्ये सण समारंभात अशा पद्धतीने बालुशाही नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.